Welcome to all in Rate Section Samsa Satara Rose project conducted by Yeshwantrao Sawan Institute of Science Satara. My name is Deshmukh, Junior College Teacher, Yeshwantrao Sawan Institute of Science Satara. Now, today's lecture we study about the most important chapter and the last chapter of 11, that is called as the semiconductor. In this chapter, we study about electrical conduction in solid, also band theory, intrinsic semiconductor, and mainly we study about the extrinsic semiconductor, also PN junctions, also applications of semiconductor, thermistor, etc. The weightage of this chapter will be near about 4 to 5 marks, and this is the base of the 12th chapter, which are also a semiconductor. Now, in this chapter, we study first semiconductor. Now, these gadgets means a cell phone as well as a smartwatch and the LEDs, computer, etc. These all gadgets are made from the semiconductor. Now, using this semiconductor, we solve all problems in our daily life. यामध्ये तर थोडंसं मी मराठी थोडंसं इंग्लिश या भाषेमध्ये थोडंसं हा चॅप्टर आहे सेमीकंडक्टर तो मी शिकवणार आहे. तुम्ही जो आता व्हिडिओ जो बघता आहात आणि त्या व्हिडिओमध्ये जो आपण सेमीकंडक्टर चॅप्टर शिकणार आहात तो व्हिडिओ या सेमीकंडक्टर मुळे तुम्ही बघणार आहात. जर सेमीकंडक्टर नसता तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच नसता. त्यामुळे हा सेमीकंडक्टर चॅप्टर जो आहे तो फार महत्वाचा आहे. जर तुम्हाला पुढे चांगल्या रिसर्च फील्डमध्ये वगैरे जायचं असेल तर हा चॅप्टर समजून घेणे फार महत्वाचं आहे. Now, in this semiconductor, mainly materials are classified in 3 types. Means conductor, insulator, and semiconductors. In conductor, we consider copper, aluminium, as well as silver, etc. And these are all metals, and we know about that because when the metals are used mainly to conduct electricity. Electrical conductivity of metal is near about 6.25 10 to 7 Siemens meter inverse, and in one block of metal means that block will be supposed to be 1 meter height, 1 meter length, and 1 meter wide. Then there are near about 10 raised to 28 free electrons. म्हणजे जर आपण एखादा ब्लॉक घेतला म्हणजे एक चौकोन घेतला पण त्याची लांबी 1 मीटर आहे, उंची 1 मीटर आहे आणि त्याची रुंदी 1 मीटर आहे, तर त्यामध्ये साधारण मेटल्स मध्ये तो ब्लॉक आपण घ्यायचा आहे, तर त्यामध्ये साधारण 10 raised to 28 एवढे फ्री इलेक्ट्रॉन्स असतात. And due to this larger free electrons, the indeed electricity is flowing through that conductor. Now, when we consider insulator, means example of this insulator with glass, wood,
plastic, etc. So free electrons is very small, and they has near about 10 raised to 23 electrons per meter cube. म्हणजे इन्सुलेटर जे तुम्ही बघता आहात, म्हणजे तुमची मोबाईलची जी वायर असते त्यामधून तुम्हाला शॉक बसत नाही. ती वायर म्हणजे इन्सुलेटरच असते ऍक्च्युली, म्हणजे तिचं प्लास्टिक. त्यानंतर ग्लास आपण घेऊ शकतो, वूड घेऊ शकतो, म्हणजे जे लाकूड जे वाळलेलं आहे ते पण आपण इन्सुलेटर मधून घेऊ शकतो. त्याची कंडक्टिव्हिटी जी आहे ती आहे साधारण 10⁻⁻10 सिमेन्स मीटर इन्व्हर्स. आणि जो आपल्याला आता महत्वाचा जो पॉइंट बघायचा आहे तो आहे म्हणजे सेमीकंडक्टर. आणि या सेमीकंडक्टर मध्ये आपण बघणार आहात सिलिकॉन, जर्मेनियम, गॅलियम, आर्सेनाइड. आणि या सेमीकंडक्टर जो हा महत्वाचा पॉइंट बघायचा आपल्याला, त्यामध्ये साधारण देर आर फ्री इलेक्ट्रॉन्स and it is not constant and it is very or it is controlled as a requirement. म्हणजे आपण ह्या सेमीकंडक्टर मध्ये जे फ्री इलेक्ट्रॉन्सची संख्या आहे ते आपण कंट्रोल करू शकतो. आपण त्यामध्ये जे डोपिंग करणार आहात, त्यामध्ये जे काही इम्प्युरिटी आपण ऍड करणार आहात, त्यानुसार ह्या सेमीकंडक्टर मध्ये फ्री इलेक्ट्रॉनची संख्या ठरते. आणि त्याची जी इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी आहे ती साधारण 1.56 into 10⁻³ सिमेन्स मीटर इन्व्हर्स अशी आहे. आता इथं आपण एक नाव घेतले सिलिकॉन. कसं आहे, इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसते सिलिकॉन. हे जे अमेरिकेमध्ये एक सिलिकॉन व्हॅली म्हणून एक मोठं कंपन्यांचं एक तिथं मोठं जाळं आहे. आणि सिलिकॉन व्हॅली हे जे नाव पडलं ते सगळे आपल्या ह्या कम्प्युटरचे, सहसा आपल्या मोबाईलचे किंवा आपल्या लॅपटॉपचे जे काही हार्डवेअर्स आहेत, काही त्यामध्ये असणारे जे सॉफ्टवेअर्स आहेत तिथे हे जास्त करून बनतात सिलिकॉन व्हॅलीमध्ये अमेरिकेत. म्हणून ह्या आपण जे सेमीकंडक्टरचे जे मटेरियल वापरतो सिलिकॉन, त्याच्यावरनं त्याचं नाव पडलं सिलिकॉन व्हॅली. यानंतर आपण जो भाग बघणार आहोत त्यामध्ये तो आहे टेम्परेचर डिपेंडन्स ऑफ सेमीकंडक्टर. आता यामध्ये जर तुम्ही बघितलं टेम्परेचर डिपेंडन्स ऑफ सेमीकंडक्टर, तर आपण इथे एक ग्राफ प्लॉट केलेला आहे सेमीकंडक्टर बाबतचा. पण we consider on the x-axis as the temperature, which are measured in Kelvin, and on the y-axis we plot resistivity. Since conductivity and resistivity, we know that these two quantities are opposite to each other. So in semiconductor, what happens when we increase the temperature is increases, which are shown in the graph, then the resistivity of the semiconductor is decreases. म्हणजे या ग्राफवर तुम्हाला असं दिसतं की आपण सेमीकंडक्टर टेम्परेचर जर वाढवलं आपण तर त्याची रेजिस्टिव्हिटी कमी होते. मेटलमध्ये त्याचं उलट होतं. मेटलची जर तुम्ही टेम्परेचर वाढवत गेला तर त्याची रेजिस्टिव्हिटी पण वाढत जाते. इथं सेमीकंडक्टरला आपण निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट असं आपण म्हणतो. काही आपण त्यामध्ये ते पाहणार आहोत ना. यामध्ये जे मेनली देर आर द 3 टाइप्स ऑफ सेमीकंडक्टर्स. म्हणजे आपण सेमीकंडक्टरचे आपण मेनली 3 टाइप्स बघणार आहोत. त्यामध्ये एलिमेंटरी सेमीकंडक्टर, त्यामध्ये सिलिकॉन, जर्मेनियम येते. अँड सेकंड इज द कंपाऊंड सेमीकंडक्टर्स विथ गॅलियम, सल्फाइड, झिंक सल्फाइड etc. and organic semiconductors, which is anthracene, doped glass-9 and polyaniline. तर हे सेमीकंडक्टरचे 3 टाइप्स आहेत जे आपण वापरतो. बट मेनली वी यूज दिस सिलिकॉन अँड जर्मेनियम. आपण त्याच्या भोवती जास्त स्टडी करायचा आहे. सिलिकॉन, जर्मेनियम एलिमेंटरी जे आपले semiconductor आहे त्याच्याबद्दल. Now, before that, we study about this band gap, and it is very important to study the semiconductors. On the y-axis, we consider electrical energy, which is shown in this diagram, and on the x-axis, we consider bands.
Here, red band is a valence band, and this blue band is the conduction band. Now, when we consider a metal, in this metal, what happens? The valence band and the conduction band overlap with each other, and there is no band gap energy, or there is no band gap. So electrons are in the conductor or metals easily to flow in the wire or in that conductors. So when we supply a small amount of energy, then when we supply a small amount of potential, then electric current which are flowing through that conductor means this blue band and this red band will be overlapped with each other. In this first diagram which we showed, and हा माझा जो कर्सर फिरतोय तुमच्या स्क्रीनवर तो आहे मेटल बाबतचा. त्यामुळे तुम्हाला दिसते की हा जो वरचा जो कंडक्शन बँड आहे, खालचा रेड आहे तो व्हॅलन्स बँड आहे, तो एकमेकाला ओव्हरलॅप झाला. आता थोडंसं कंडक्शन बँड आणि व्हॅलन्स बँड बद्दल बोलतो आपण. पुढे त्याच्याबद्दल थोडंफार बघायचं. व्हॅलन्स बँड मध्ये ऍक्च्युली इलेक्ट्रॉन्स या तुमच्या असतात. ज्या वेळेला त्याला सफिशियंट एनर्जी मिळते त्यावेळेला ते कंडक्शन बँड मध्ये जातात आणि इलेक्ट्रिसिटी फ्लो होते. नाउ दिस इज सेकंड band gap, or the band are which are in the semiconductor. Now this a small white space between this conduction band and valence band will be near about 1 electron volt. म्हणजे इथं हा जो सेमीकंडक्टरचा जो बँड दिसते तुम्हाला त्यामध्ये वरचा आहे तो कंडक्शन बँड आहे आणि खालचा जो आहे तुमचा तो व्हॅलन्स बँड आहे. त्या दोन्हीमध्ये साधारण 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट एवढा गॅप दिसतो एनर्जीचा, कारण आपण व्हाईट सिस्टम एनर्जी दिसतो. म्हणजे तुमच्या थोडं फार लक्षात येते का बघा की कंडक्शन बँड जो आहे आणि हा जो मेटलचा जो बँड आहे आणि इतर तुमचा सेमीकंडक्टरचा जो बँड आहे त्यामध्ये थोडासा गॅप राहील. metal मध्ये overlap झालेलं. So there is a small gap between this valence band and the conduction band, and that small gap is near about 1 electron volt to 3 electron volt. म्हणजे 1 electron volt 3 electron volt एवढा असतो साधारण. Now when we provide sufficient energy to these electrons which are in the valence band, then what happens? These electrons are these electrons get energy and to jumps in the conduction band and take part in the conduction. म्हणजे जर तुम्ही त्या व्हॅलन्स बँड मधल्या इलेक्ट्रॉनला थोडीशी एनर्जी दिली तर ते इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते तुमचे कंडक्शन बँड मध्ये जम्प होतात ऍक्च्युली, आणि ती एनर्जी घेतात आणि सर्किट मधून ते फ्लो होतात. इलेक्ट्रॉन फ्लो होतात. नाउ दिस थर्ड इज द insulator, and this insulator energy gap or band gap will be very large, and that is near about greater than 6 electron volt. But this gap is depend on the all other quantities also. So electrons are not available to flow in the circuit because the energy gap or band gap is large. So in this insulator there is no flow of electrons. म्हणजे इथे इलेक्ट्रॉन फ्लो होत नाही कारण हा जो गॅप आहे त्या एनर्जी मधला किंवा त्या बँड मधला थोडासा तो जास्त एनर्जी गॅप म्हणतो आपण त्याला, आणि तो साधारण 6 इलेक्ट्रॉन व्होल्ट पेक्षा जास्त असतो. परंतु हा गॅप नुसता त्याच्यावर अवलंबून नसतो, तर त्या बाकीच्या अजून काही गोष्टी आहेत त्याच्यावर तो अवलंबून असतो. आता यामध्ये पुढचा जो भाग बघतोय आपण तो आहे band theory of solid. Now in this band theory of solid, most principle is used. It's called as the Pauli's exclusion principle. According to this principle, no two similar electrons can occupy the same energy level. म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणायचं की जे आउटर मोस्ट सेल एका सेल मध्ये जे काही इलेक्ट्रॉन्स असतात त्याची स्पिन सेम नसतं त्यामध्ये, आणि एका स्पिनचे इलेक्ट्रॉन त्या सेल मध्ये एका राहू शकत नाही, असं ते प्रिन्सिपल आहे. That is called as the Pauli exclusion principle. And what is the energy bands? This is energy band in the separation
between the sublevels in the small, so that the energy level appears almost continuous or contains of energy level, which is called as energy band. म्हणजे हे जे तुम्हाला काय दिसतात इथं आपण हे लाईन्स यामध्ये हे एनर्जी बँड्स आहेत सगळे. त्यामध्ये हा जो पहिला आहे त्याचं आपण इथं एक एक्झाम्पल इथे सोडियम. So atomic number of the sodium is near about 11. Means 11 fixed, it is near no. It is fixed 11. So electronic configuration of this sodium is 1s2, 2s2, 2p6, 3s2, and 3p1. So this last electronic configuration shows a small one electron which are in this last level. So it is a half filled. म्हणजे जर सोडियम जर तुम्ही घेतलं तर त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2s2, 2s2, 2p6, 3s2 आणि 3p1 आहे. केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनचं जे आहे ते तुम्हाला झालेलं आहे ऑलरेडी. पण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे ॲटॉमिक नंबरवरून कसं करतोय केमिस्ट्रीमध्ये डिटेलमध्ये आहे. तुमच्या लक्षात येते का बघा, हे 3p1 आहे म्हणजे साधारण ह्या तिसऱ्या जे आपण इथं बँड घेतलेला आहे. तर आता इथं फर्स्ट बँड आहे. That first value will be completely filled. There is no valence. There is no vacancy of electron. So the second band is also completely filled. I mean, this is the and here are the 8 electrons, 2 and 6 plus 2 which is 8. Now this is the second band of p level. It is also completely filled. And last is 3s band, which is half filled. म्हणजे इथे इलेक्ट्रॉनची संख्या कमी म्हणजे फुल फिल व्हायला इलेक्ट्रॉन इथे कमी पडतात. सो ऍट द टॉप मोस्ट 3s half filled valence band, आणि ह्याला आपण म्हणतो valence band. Means when we provide the small amount of energy in this valence band, then that electrons are get energy and the jump into conduction band. म्हणजे आपण इथे असणाऱ्या इलेक्ट्रॉनला लहानशी एनर्जी आपण पुरवली तर ते इलेक्ट्रॉन्स कंडक्शन मध्ये भाग घेतात. त्याला आपण थोडीशी बँड थेरी म्हणतो. डिटेलमध्ये तुम्हाला ही बँड थेरी आहे 12th मध्ये जास्त डिटेलमध्ये, आपण 11th मध्ये थोडं शिकणार आहोत. आता ही कसं बँड गॅप तयार होते, त्याला ॲटॉमिक जे ग्रेडेस असते त्याच्यावरती असते. त्यानंतर दोन ॲटॉम एकत्र येतात त्यावेळेस मोलिक्युलर त्याचं ऑर्बिट तयार होतं. म्हणून हे असं ते तुम्हाला 11th आणि 12th मध्ये कसं तयार होतं त्यामध्ये आहे. नाव इन दिस टेबल वी plot magnitude of energy gap in a silicon, germanium, and diamond. So energy gap in a silicon means is near about 1.12 electron volt. So it is a small energy gap. Means when we provide a sufficient energy to this silicon, then it is used as a conductor. Also germanium, but we know that the diamond has a larger energy gap. That is, it is near about, I said that before, it is a 6 electron volt, but it is a 5.47 electron volt. So diamond is a purely insulator. म्हणजे तुमच्या इथे लक्षात येते बघा, एनर्जी गॅप जो आहे दोन बँड मधला, जो आपण कंडक्शन बँड आणि व्हॅलन्स बँड घेतो त्यामध्ये डायमंडचा जो गॅप आहे तो जास्त आहे, 6 इलेक्ट्रॉन पेक्षा व्होल्ट जास्त आहे असं मी पाठीमागाशी म्हणलं होतं. म्हणजे 5.47 इथे दिलेला आहे. म्हणजे हा फार मोठा गॅप आहे कंडक्शन बँड. तर म्हणून हा डायमंड आहे तो इन्सुलेटर म्हणून ऍक्ट होतो. आता यामध्ये ईव्ही हा जो कन्सेप्ट आलेला आहे तो 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट किंवा इलेक्ट्रॉन व्होल्ट हा कन्सेप्ट आहे. सो व्हॉट इज 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट? सो वेन वी कन्सिडर 2 पॉइंट्स ऑफ अ डिफरन्स 1 व्होल्ट, म्हणजे आपण दोन पॉइंट कुठले पण कन्सिडर करायचे आणि त्या दोन पॉइंट्स मधला जो पोटेन्शियल डिफरन्स आहे तो 1 व्होल्ट आहे असं समजायचं. आणि व्हेन वी प्रोव्हाइड ऑर व्हेन वी गिव्ह एनर्जी टू इलेक्ट्रॉन टू that electron will be transferred from one point to another point having a potential difference 1 volt, then energy gained by that electron is supposed to be 1 electron volt, and that is near about 1.6 × 10⁻⁹ joule. म्हणजे मला असं म्हणायचं की हे जे एनर्जीचं जे युनिट आहे 1 eV हे आपण ॲटॉमिक लेवलला वापरतो ऍक्च्युली, आणि हे फार लहान आहे त्यामुळे आपल्या तिथे वापरतो. जे आपलं जूल हे जे आहे ते आपल्या तिथं म्हणजे 1 जूल हे फार मोठं होतं म्हणून आपण इथं ईव्ही मध्ये आपण ते घेतो ऍक्च्युली. ईव्ही म्हणजे काय असते तर इलेक्ट्रॉन व्होल्ट आपण त्याला म्हणतो. आणि ह्याचं आपण डेफिनेशन सांगतो की ज्यावेळेस 2 पॉइंट मधला जर
पोटेन्शियल डिफरन्स 1 व्होल्ट असेल आणि जर आपण तो इलेक्ट्रॉन लोअर पोटेन्शियल पासून हायर पोटेन्शियलला ट्रान्सफर केला 1 व्होल्टच्या पोटेन्शियल डिफरन्स मध्ये, तर तो इलेक्ट्रॉन जो एनर्जी गेन करतो किंवा घेतो त्याला आपण 1 eV असं म्हणतो. काही वेळेस तो एनर्जी रिलीज पण करू शकतो. हायर पोटेन्शियल तो लोअर पोटेन्शियल पण येऊ शकतो आणि त्याला आपण एनर्जी रिलीज झाला असं म्हणतो. आणि ती रिलीज किती होणार आहे तर थोड्यात त्यात 1.6 इंटू 10⁻⁹ एवढी तिचं एनर्जी रिलीज होणार आहे किंवा गेन होणार आहे इलेक्ट्रॉन. असं त्याचा तो ईव्ही आपण त्यासाठी वापरतो. नाव we know that we consider first intrinsic semiconductor. In this intrinsic semiconductor, mainly we consider a silicon, and the atomic number of the silicon will be 14. So electronic configuration is 1s2, 2s2, 2p6, 3s2, and 3p2. So in the valence band, there is a 4 electrons in charge carriers. And we know that the electrons are negative charge and move to positive terminal back of the battery. ते तुम्हाला माहिती आहे सगळं की निगेटिव्ह टर्मिनलला इलेक्ट्रॉन्स बॅटरीच्या जास्त असतात आणि ते ज्यावेळेस आपण कनेक्शन करतो त्यावेळेस निगेटिव्ह टर्मिनल इलेक्ट्रॉन्स पॉझिटिव्ह टर्मिनल मूव्ह होतात. Actually, hole means what? What is mean by hole? Hole means the deficiency of electron. There is no hole. म्हणजे hole हा कन्सेप्ट जो आहे तो फिक्टिशियस आहे, म्हणजे काल्पनिक आहे हा. म्हणजे जिथे इलेक्ट्रॉन असण्याची शक्यता असते तिथे इलेक्ट्रॉन त्यावेळेस तो नसतो, म्हणून तिथं इलेक्ट्रॉनच्या त्या जागेला होल असतात म्हणतो. आणि इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असल्यामुळं समजा त्या जागेवरून इलेक्ट्रॉन निघून गेला तर तिथं थोडक्यात तो होल आपण पॉझिटिव्ह चार्ज घेतो ऍक्च्युली, आणि दॅट इज कॉल्ड ॲज द होल्स. होल्स म्हणजे थोडक्यात डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन, म्हणजे जिथं इलेक्ट्रॉन असणार होता परंतु आता सध्या तिथं नाही येतो, म्हणजे तिथं निगेटिव्ह चार्ज निघून गेलेला आहे त्या पॉइंटचा, म्हणून तिथं आपण त्याला होल कन्सिडर करतो. म्हणजे थोडक्यात इलेक्ट्रॉन असण्याची शक्यता जिथं असते त्याला आपण होल म्हणतो, किंवा इलेक्ट्रॉनचं घर थोडक्यात, म्हणजे घर म्हणजे मोकळी स्पेस असं म्हणून आपण. दॅट इज कॉल्ड ॲज होल. इट इज अ फिक्टिशियस concept होल. Now we study about this extrinsic semiconductor, and we start this semiconductor now. आता आपण इथं सेमीकंडक्टर आता ऍक्च्युली आपण चालू केलेलं आहे. हे सगळं बऱ्यापैकी बेसिकच होतं त्याच्या अगोदर सगळं. तर एक्स्ट्रिंसिक सेमीकंडक्टर मध्ये 2 प्रकार येतात. त्यामध्ये तो पी टाइप सेमीकंडक्टर अँड सेकंड इज द एन टाइप सेमीकंडक्टर. नाव what is the n type semiconductor and what is the p type semiconductor? This is a most useful and most important concept. हा फार महत्वाचा कन्सेप्ट आहे सेमीकंडक्टर बाबतचा, आणि हा जर तुम्हाला समजला तर तुम्हाला सेमीकंडक्टरचं जे प्रोसेस आहे, म्हणजे आपण ट्रान्झिस्टर तयार करणार आहोत, डायोड्स तयार करणार आहोत, आपण काही आयसीज तयार करणार आहोत, त्यानंतर आपण काही फिल्टर्स तयार करणार आहे, त्याचं हे तुम्हाला थोडंसं जास्त समजेल. म्हणजे सेमीकंडक्टर चॅप्टर आहे तुम्हाला फार जास्त समजेल. So this is the most important point. Extrinsic semiconductor, 2 types: n-type semiconductor and p-type semiconductor. Mainly intrinsic semiconductor are doping with impurity, then we consider as extrinsic semiconductor. म्हणजे जो इंट्रिन्सिक सेमीकंडक्टरचे आपण जे बघितले होते त्यामध्ये जर आपण काही इम्प्युरिटी ऍड केली तर आपण त्या सेमीकंडक्टरला आपण एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर असं म्हणतो. आणि आपण कुठल्या प्रकारची इम्प्युरिटी त्यामध्ये ऍड करतोय त्याच्यावर तो कुठल्या टाईपचा सेमीकंडक्टर आहे ते ठरतो. म्हणजे आपण जर उदाहरण घेतलं तर आपण जे सोनं असतं आपलं, आपण जे वापरतो रोजच्या लाईफमध्ये, तर ते प्युअर सोनं नसते, त्यामध्ये थोडीशी पितळ वगैरे मिसळली असते जेणेकरून त्याला हार्डनेस यावा त्या सोन्याला, ते असे वाकू नये लगेच, म्हणून आपण त्यामध्ये इम्प्युरिटी ऍड करतो. पितळ किंवा काही दुसऱ्या प्रकारचे काही मेटल्स त्यामध्ये आपण मिसळतो. आता इथे थोडक्यात हे सगळी ही आहे ते थोडक्यात आपण मिसळ आहे. मिसळ म्हणजे आपण इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर मध्ये काही जसे फॉस्फरस, आर्सेनिक, अँटीमनी किंवा बोरॉन, अल्युमिनियम अशा प्रकारच्या इम्प्युरिटीज पण ऍड करणार आहे. आणि अशा प्रकारच्या इम्प्युरिटी ऍड केल्या की मग आपल्याला एन टाइप सेमीकंडक्टर मिळतो, दुसरा एक असतो तो पी टाइप सेमीकंडक्टर मिळतो. आता जो मेन आहे त्याला आपण म्हणतो पॅरेंट, आणि जो त्याला आपण होस्ट म्हणजे पॅरेंट आपण त्याला म्हणणार आहे, आणि जो आपण डोप करणार आहे त्याला आपण इम्प्युरिटी म्हणणार आहे. म्हणजे थोडक्यात हे आहे ते आपलं मूळ आहे ते
इंट्रान्सिक सेमीकंडक्टर, आणि त्यामध्ये जे काही आपण ऍड करणार आहे, इम्प्युरिटी ऍड करणार आहे, ती भेळ करणार आहे ज्याची, त्याला आपण थोडक्यात हे डोपिंग म्हणणार आहे त्यामध्ये. आणि यामध्ये आपण बघूयात यामध्ये कसं आपण डोपिंग करतोय ते. तर तुम्हाला माहिती आहे की when we consider a silicon and we add this in the silicon having a pentavalent impurity. Pentavalent म्हणजे थोडक्यात आपल्याला त्याच्या जे आउटर मोस्ट सेलला जे इलेक्ट्रॉन आहेत ते 5 असतात, आणि ह्या सिलिकॉनच्या आउटर मोस्ट सेलला थोडेसे 4 इलेक्ट्रॉन्स आपण घेतो इथं. म्हणजे आपण इथं तुमच्या डायग्राम मध्ये दिसते का बघा, इथे एक वर एक सिलिकॉन आहे अप्पर साइडला, एक लोअर साइडला आहे सिलिकॉन, एक लेफ्ट साइडला आहे आणि एक राईट साइडला. आणि ह्यामध्ये आपण इथं साधारण अँटीमनी आपण ऍड केलेला आहे, किंवा आर्सेनिक आपण ऍड करू शकतो, किंवा फॉस्फरस आपण यामध्ये ऍड करू शकतो, की ज्याची जी इम्प्युरिटी आहे, म्हणजे ज्याचे जे इलेक्ट्रॉनची संख्या आहे ती आउटर मोस्टला 5 आहे, 5. आता इथं काय होते बघा की when we add a silicon in the antimony, then what happen, these 2 electrons of antimony and second is for silicon are bond with each other, that is called the bond. आता इथं काय होतं की हा सिलिकॉनचा एक इलेक्ट्रॉन आणि हा अँटीमनीचा एक इलेक्ट्रॉन इथं एकत्र येतोय, आणि ह्याला एक बॉन्ड तयार झाला इथं. म्हणजे आता माझं कर्सर करतो, हे झाला लेफ्ट साइडच्या सिलिकॉन आणि अँटीमनी बाबत. आता वरच्या अप्पर साइडला पण तसंच झालंय बघा, इथं हा एक इलेक्ट्रॉन इथं कर्सर करतोय, तो समजा सिलिकॉनचा आहे, तर हा असतो तुमचा अँटीमनीचा. इथे एक दुसरा बॉन्ड तयार झाला, आणि हा आहे तो राईट साइडचा, तिथे पण तसंच एक बॉन्ड तयार झाला, इथे एक चौथा बॉन्ड तयार झाला. म्हणजे इथे साधारण 4 बॉन्ड तयार झाले आहेत, आणि ऍक्च्युली ह्या अँटीमनीमध्ये 5 इलेक्ट्रॉन्स असतात. मग एक इलेक्ट्रॉन कुठे गेला, तर हा जो एक इलेक्ट्रॉन असतो फ्री होत होता, म्हणजे हा फ्री झालेला आहे. म्हणजे आता हा आपण कंडक्शनसाठी वापरू शकतो, म्हणजे हा सर्किटमध्ये फिरतो सगळ्या, हा इलेक्ट्रॉन जो फ्री आहे. म्हणजे तसं म्हणजे हाच फिरत असं नाही, कारण हा दुसऱ्या ऍटम मध्ये जाऊन बसू शकतो, तिथला बाहेर पडू शकतो एखादा, असं होतं. म्हणजे आता हा थोडक्यात फ्री इलेक्ट्रॉन झालेला आहे, आणि हा फ्री इलेक्ट्रॉन आता आपल्याला कंडक्शन मध्ये भाग येणार. आता तुमच्या लक्षात येते का बघ की आपण इथं पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी आपण ऍड केली, आणि जर पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ऍड केली तर इलेक्ट्रॉनची संख्या इथं वाढली, आणि इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून ह्या सर्व जे मिक्सिंग होते त्याला आपण म्हणणार आहे तर एन टाइप सेमीकंडक्टर, म्हणजे निगेटिव्ह, थोडक्यात हा शब्द दर्शवतो. एन मीन्स निगेटिव्ह, अँड दिस इज कॉल्ड एज एन टाइप सेमीकंडक्टर. लक्षात येते का बघा, पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी आपण ऍड केली, एक इलेक्ट्रॉन फ्री राहिला इथं, कारण 4 बॉन्ड इथं तयार झाले प्रत्येक सिलिकॉन आणि अँटीमनी, अँड 1 इलेक्ट्रॉन विल फ्री. So this is called as the N-type semiconductor because electrons are greater than the protons. So these electrons are larger. So this is called as the N-type semiconductor. Or electrical conductivity, खरं म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जी होते तयार होते ते इलेक्ट्रॉनमुळे तयार होते, म्हणून आपण त्याला N-type semiconductor म्हणतो. म्हणजे आता प्रोटॉनचा वगैरे ह्याला काही संबंध नाही जास्त. आणि आता जो दुसरा भाग येतो इथं म्हणजे पी टाइप सेमीकंडक्टर. इथं काय होतं बघा, आपण सिलिकॉनच घेतोय, बेस आहे तो, आणि यामध्ये आपण बोरॉन किंवा अल्युमिनियम यामध्ये ऍड करतो, अँड दीज आर द ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी ऍक्च्युअली, अँड दीज बोरॉन विल बी कंडक्ट और फॉर्म 3 बॉन्ड्स नियर टू दिस सिलिकॉन. म्हणजे हा जो बोरॉन आहे मधला, 3 साधारण इथं इलेक्ट्रॉन्स 3 बॉन्ड्स तयार करतो, अँड कारण बोरॉन मध्ये तुम्हाला माहिती आहे की 3 इलेक्ट्रॉन ऑटोमोशन आहेत आणि 1 इलेक्ट्रॉन कमी आहे. मग इथं जो चौथा बॉन्ड आहे तो म्हणजे व्यवस्थित बनलेला नाही. म्हणजे इथं इथं चौथा बॉन्ड बनण्यासाठी 1 इलेक्ट्रॉनची गरज होती, पण तिथे इलेक्ट्रॉन नाही येतो. म्हणजे आता थोडक्यात इथं होल आहे. मागाशी तुम्हाला सांगितलं होल म्हणजे काय. होल म्हणजे द डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन, जिथं इलेक्ट्रॉन असण्याची शक्यता असते ते नाही येत सध्या. म्हणजे दिस इज कॉल्ड ॲट द होल, and this is a positive, means hole means there is no electron, so charge on the electron will be negative. So इथं पाहिजे होता इलेक्ट्रॉन पण नाही येतो, म्हणजे निगेटिव्ह चार्ज कमी झाला ह्या थोडक्यात त्या मॉलिक्यूल मधून, आणि मग निगेटिव्ह चार्ज कमी झाला की तो थोडक्यात पॉझिटिव्ह झाला, म्हणून हा होल आपण इथं घेतोय, आणि त्याला म्हणतो आपण पी टाइप, पी म्हणजे पॉझिटिव्ह, and it is denoted a hole, and here n means negative and it is denoted electron. Means mainly इथं जास्तीत जास्त लक्षात काय ठेवायचं की n type semiconductor means extra electron which are free, and in the p type semiconductor there is a hole
deficiency of electron, so it is a p-type semiconductor. So when we made a p-type semiconductor, we add an impurity, boron, aluminum, etc. And when we want to make a n-type semiconductor, then there is a impurity which are added in the silicon is a phosphorus, arsenic. So these are the n-type semiconductor and p-type semiconductor. आता हे जर तुमच्या थोडंफार लक्षात आलं असेल तर तुम्हाला इथून पुढे सगळा चॅप्टर समजेल. तर आपण पुढे बघूया आता टाइप ऑफ एक्सट्रिंसिक सेमीकंडक्टर, एन टाइप सेमीकंडक्टर, पी टाइप सेमीकंडक्टर मागे सांगितलं. इथं आपण डोप विथ पेंटावॅलेंट इम्प्युरिटी 5 इलेक्ट्रॉन आउटरमोस्ट शेल आहेत ते आपण पेंटावॅलेंट इम्प्युरिटी आपण ऍड करतो एन टाइप मध्ये. सो donor is positively charged ions, so number of electrons is greater than number of holes. तुम्हाला लक्षात येते बघा. आपण पार्टिशन डायग्राम मध्ये जाऊया परत एकदा. इथं बघा, इथं होलची संख्या जवळ निग्लिजिबल आहे आणि इथं इलेक्ट्रॉनची संख्या जास्त आहे. सो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर ग्रेटर दॅन द होल्स, सो इट इज कॉल्ड एज द एन टाइप सेमीकंडक्टर. अँड इन दिस पी टाइप सेमीकंडक्टर, number of holes, NH, the number of holes is greater than Ne, means number of electrons. So this is called as the p-type semiconductor. And these p-type semiconductor energy supplied externally, conduction start. Now in this charge neutrality of extrinsic semiconductor means when we n-type semiconductor, then there is excess of electron, म्हणजे ज्यादा electrons are present but supplied by donor. That is called a donor becomes a positive and the host becomes a negative. And therefore the semiconductor is neutral. तसंच आहे p-type मध्ये की host आणि हे जे आहे ते थोडंसं वेगळं आहे. Means holes are present in the p-type and electrons from host fills this level. Host becomes a positive charge and dopant means जी काही आपण impurity add केली त्यामध्ये this is called a negative charge. So तो semiconductor is a neutral. Now when we connect p-type semiconductor and n-type semiconductor to each other or weld, असं म्हणूया आपण, तसं म्हणू शकतो वेल्ड, किंवा आपण असं पण म्हणू शकतो की एक चिप घेतलंय तर आपण चिप म्हणजे एक ब्लॉक घेतला आपण कुठला तर सिलिकॉनचा आणि त्याच्या हाफ पोर्शन मध्ये आपण पेंटावॅलेंट इम्प्युरिटी ऍड केली आणि हाफ पोर्शन मध्ये आपण ट्रायवॅलेंट इम्प्युरिटी ऍड केली, तर तिथं एक चिप जी मिळणार आहे त्याला दिस इज कॉल्ड ॲज द पी-एन जंक्शन डायोड असं म्हणून म्हणतो ना. सो पी-एन जंक्शन. So when we consider a silicon and when we dope half of that chip will be pentavalent impurity, that is n-type semiconductor will be formed, and remaining half when we doping p-type trivalent impurity, then half this silicon will be p-type semiconductor. So we make the same p-type semiconductor in both ways. So this is called as the p-n junction. आता हे फार महत्वाचं आहे परत आपण हे तर इथं फॉरवर्ड बायस आणि रिव्हर्स बायस हा कन्सेप्ट तुमच्याकडे येणार आहे. When we connect this n-type semiconductor and p-type semiconductor to each other, then what happens? We know that in the p-type semiconductor there are the larger hole and minority carriers are electrons. And what is in the n-type semiconductor? There are the larger electrons and minor holes. So when we weld or when we connect this p-type semiconductor and n-type semiconductor to each other, then between these two semiconductor or boundary, there is a deflection region, or that is called as a deflection layer. And this is the most important point here, because deflection layer is increases or deflection layer decreases, and this junction will be forward bias and reverse bias. सो इथं महत्वाचा पॉईंट काय लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण पी टाइप सेमीकंडक्टर आणि जो एन टाइप सेमीकंडक्टर आहे तो आपण वेल्ड करतो किंवा एकत्र जोडतो त्याच्या बाउंड्रीला इथे एक रिजन तयार होतो. म्हणजे these electrons which are in a red color which will be drift into the p type, and these positively charged holes ions or positive ions which will be drift into this n type semiconductor, and then there is a भिंत इथे थोडक्यात तयार झाली, भिंत म्हणूया आपण. आणि ही भिंत जी आहे त्याला आपण म्हणतो डिफ्लेक्शन रिजन. ह्या भिंतीमध्ये हे इलेक्ट्रॉन इकडच्या बाजूला बसलेले आहेत पी टाइप मध्ये आणि इकडचे होल्स आहेत ते इकडे
ऍक्च्युली घुसले असं घुसत काय नाहीये. ऍक्च्युली इथला इलेक्ट्रॉन इथे येतो, इथला इलेक्ट्रॉन इथे येतो, म्हणजे ह्या आणि इथं होल्स जनरेट होतो सिलिकॉनचा शेवटी तिथं. आणि म्हणजे इलेक्ट्रॉन जम्प झाल्यामुळे इथं एक भिंत तयार होते, आणि त्याला म्हणतो आपण डिफ्लेक्शन लेयर. ही भिंत जर वाढली तर ह्यामधून करंट फ्लो होत नाही, आणि जर भिंत कमी झाली तर त्यामधून करंट फ्लो होतो. So deflection layer is the most important. Here negative ions means this negative म्हणजे आपण लाल रेड ने दाखवले होते, आणि इथे जे ब्लू ने दाखवले होते आपण पॉझिटिव्ह आयन्स घेतो. आता हे डिफ्लेक्शन लेयर असे का तयार होते बघा, ज्यावेळेला आपण हे वेल्ड करतो त्यावेळेला इथले जे एक इलेक्ट्रॉन्स असतात एन टाइप मधले, ते इथं होल्स असल्यामुळे इथं जम्प मारतात, आणि हे जम्प मारल्यामुळे मग इथला जो ऍटम असतो ऍक्च्युली त्यातला एक इलेक्ट्रॉन निघून गेला, मग इथं होल्स जनरेट झाला, म्हणजे तिथं इलेक्ट्रॉन पाहिजे तर पण नाही येतात, म्हणून होल त्याला पण होल म्हणतो आणि ह्याला पण पॉझिटिव्ह म्हणतो, कारण इलेक्ट्रॉन निघून गेला पाहिजे. परंतु इथं काय झालंय की इथं इलेक्ट्रॉन येऊन थांबलेला आहे, इथं इलेक्ट्रॉन वाढला त्याच्या मॉलिक्यूल मध्ये किंवा ऍटम मध्ये, म्हणून इथं इलेक्ट्रॉन वाढल्यामुळे निगेटिव्ह चार्ज आपण घेतो त्याच्या. आणि मग आता असं का होत नाही की परत हा इलेक्ट्रॉन इथं येऊ शकतो, होत नाही. असं का होत नाही, तर हा जो इलेक्ट्रॉन आहे तो ह्या इलेक्ट्रॉनला इथे येऊन देत नाही, कारण इलेक्ट्रॉन इकडून रिपल्शन फोर्स असतो. तसंच हा इलेक्ट्रॉन पण इकडे जाऊ शकत नाही लेफ्टला. वाय? बिकॉज दिस पॉझिटिव्ह चार्ज अँड दिस निगेटिव्ह आयन हॅव्हिंग अट्रॅक्शन फोर्स. म्हणून हे असंच राहतं, ते बदलत नाही. जोपर्यंत आपण एक्सटर्नल पोटेन्शियल डिफरन्स याला आपण देत नाही किंवा बाहेर एनर्जी देत नाही तोपर्यंत ते असं राहतं. Means diffusion transfer to electron and holes across the junction. This is the junction, and the deflection region accumulate or create of a positive and negative charges across junction, and the potential barrier. This is called the potential barrier, and the difference between potential barrier of a silicon is near about 0.7 volt or 0.6 volt, and in germanium it is a 0.3 volt and 0.35 volt. म्हणजे जर आपण इथं बेस जो आहे तो जर सिलिकॉन घेतला असेल तर ह्या डिफ्लेक्शन लेअर मध्ये जे जे काही पोटेन्शियल आपलं जे निर्माण होणार आहे ते साधारण 0.7 व्होल्टच्या आसपास तयार होते. आणि जर आपण बेस जर आपण इथं काय जर्मेनियम घेतला खालचा, तर इथं जे काय तुमचं जे डिफ्लेक्शन पोटेन्शियल तयार होणार आहे ते साधारण 0.35 टू 0.3 व्होल्ट एवढं पोटेन्शियल तयार होतं. हे पोटेन्शियल म्हणजे काय नक्की, तर थोडक्यात या साईडला आपले पॉझिटिव्ह चार्ज आहे तर तिथे निगेटिव्ह आयन्स थोडक्यात आणि पॉझिटिव्ह आयन्स आहेत, म्हणजे थोडक्यात तिथे बॅटरी तयार झाला पाहिजे. म्हणजे बॅटरी म्हणजे एका साईडला निगेटिव्ह झाली, एका साईडला पॉझिटिव्ह झाली, म्हणून आपण ह्या दोन्ही मधला पोटेन्शियल डिफरन्स जो आहे तो साधारण 0.7 असतो जर्मेनियम मध्ये जर बेस घेतला आपण तो, आणि जर बेस आपण सिलिकॉन घेतला तर 0.7 असतो व्होल्ट, आणि जर्मेनियम घेतला तर 0.3 होतात. So in this lecture we will stop here, and now next lecture we will study about this forward biasing and reverse biasing of PN junction. Thanks to